हरिओम श्रीराम अंबज्ञ. मी आदितीविरा शाहू, गोरेगाव ईस्ट गोगटेवाडी उपासना केंद्र. माझा हा अनुभव आहे जानेवारी 2019 जेव्हा मी 7 months प्रेग्नेंट होती. आणि त्यावेळेला 7 months काही प्रॉब्लेम झाला नाही, पण 7 months स्टार्टिंगला मला माझ्या डोक्याच्या लेफ्ट हँड साईडला पेन व्हायला लागलं होतं. ऑल्सो माझ्या लेफ्ट कानामध्ये पेन होत होता. आणि त्यामुळे मी विचार केला की ठीक आहे, काहीतरी नॉर्मल असेल. आणि सिन्स तुम्ही मेडिसिन्स वगैरे घेऊ शकत नाही प्रेग्नन्सीमध्ये, म्हणून मी ते अवॉइड करत होती. पण एका लेवलनंतर असं झालं की मला डोक्याचा जो फेसचा जो लेफ्ट हँड साईड आहे तिथेसुद्धा खूप डिस्कम्फर्ट फील व्हायला लागलं. आणि असं वाटायला लागलं की मुवमेंट्स थोड्या कमी होत आहेत असं. आणि दॅट वॉज लाईक अ रेड फ्लॅग फॉर मी. आणि म्हणून मी डॉक्टरांना फोन केला, माझ्या गायनेकोलॉजिस्टला पण केला आणि सुचितदादांकडे पण लीनंबिरा पडेलकरांना फोन केला. आणि मग सुचितदादांशी बोलून त्यांनी मला SC राव म्हणून दादरचे एक डॉक्टर आहेत त्यांच्याकडे ENT डॉक्टरकडे पाठवलं. आणि आम्ही जोपर्यंत डॉक्टरकडे जाऊ तोपर्यंत माझा जो लेफ्ट भाग होता फेसचा, त्याचं ॲक्च्युली माझे आयब्रोज वगैरे हळणं बंद झालं होतं. आणि ऑल्सो माझी स्माईल पूर्ण लेफ्ट हँड साईडनी होतच नव्हती. सो आम्ही डॉक्टरांकडे गेलो आणि तेव्हा डॉक्टरांनी त्याला डायग्नॉज केलं ॲज फेशियल पॅरालिसिस. नाऊ इन माय 7th month ऑफ प्रेग्नन्सी हॅविंग फेशियल पॅरालिसिस वॉज लाईक अ व्हेरी बिग, आम्हाला खूप शॉक लागला की हे असं कसं झालं. आणि म्हणून मग डॉक्टरांनी सांगितलं की आता आपल्याला हेवी स्टेरॉइड्स घेणं हेच एक भाग असतो ज्याच्याने ते क्युअर होऊ शकतं. आणि म्हणून स्टेरॉइड्स त्यांनी प्रेफर वगैरे केले, प्रेस्क्राईब केले. पण असं होतं की 100 mg ॲक्च्युअल डोसेज असतो जो एका फेशियल पॅरालिसिस पेशंटला दिला जातो. पण मी प्रेग्नंट असल्यामुळे मला एवढं हेवी स्टेरॉइड देऊ शकत नव्हते. आणि म्हणून त्यांनी मला फक्त 10 mg एवढं औषध दिलं. आणि त्यांनी मला सांगितलं की आपण ह्याच्यावरती सुरुवात करून बघूया आणि लेट अस सी 1-2 महिन्यामध्ये तरी हे बरं व्हायला पाहिजे. आता 1-2 महिने व्हायला लागेल हे सगळं विचार करत मी आपली खूप सॅड झाली होती. आणि मग तेच सगळं घेऊन आम्ही, हा पण डोक्यात विचार होता की प्रेग्नन्सीच्या अशा स्टेजमध्ये औषधं घेणं, ते पण स्टेरॉइड्स घेणं किती सेफ आहे. आणि ह्या सगळ्या टेन्शनने आम्ही लगेच सुचितदादांकडे सुद्धा गेलो. तिकडे जेव्हा डॉक्टरांचं सगळं दादांना दाखवलं तेव्हा दादा बोलले तू बिंदास ही औषधं घे, काही होणार नाही. म्हणून मी ती औषधं घ्यायला सुरू केली. सो ॲज पर द डॉक्टर असं होतं की ॲटलिस्ट 1 महिना तरी औषध घ्यावं लागेल. आणि नाही, 1 महिना तरी हेवी डोस औषध घ्यायला लागेल आणि 6 महिने पूर्ण रिकव्हरीला लागतील. तर औषध घ्यायला मी सुरू केलं. पण त्यावेळेला असं होतं की माझं बेबी शूट असतं, एक मेटर्निटी बेबी शूट, ते 15 दिवसांमध्ये होतं. आणि मी बापूंना सांगते अरे बापू आता प्रेग्नन्सीमध्ये मला शूट करायचं आहे आणि हे सगळं असताना मी आता कसं करू. आणि ह्या सगळ्या टेन्शनमध्ये आता मला हसता पण येत नाही, माझे फोटोज कसे येतील. म्हणजे माझं सगळं ते आपलं चाललं होतं. आणि ते चालू असतानाच माझं 8 days पूर्ण झाले डोसचे, फक्त 10 mg डोस चालू होता. 8 days माझं ऑलमोस्ट रिकवर झाली. आणि ऑलमोस्ट 15 days मी पूर्ण बरी झाली. आणि तो डॉक्टरला जेव्हा मी भेटायला गेली तोसुद्धा खूप शॉक झाला. आणि सिन्स ते पण बापू भक्त आहेत ते पण खूप खुश झाले की त्यांना माहिती आहे की हे कोण करू शकतं, ते फक्त बापूच करू शकतात. आणि म्हणून त्यांनी माझं डोसेज ते स्टेरॉइड्स तर बंदच करून टाकले, फक्त फिजिओथेरपी अजून 1 महिनाभर चालू होती. आणि माझं पूर्ण सगळं 15 days मेटर्निटी फोटोशूट पण झाला आणि माझा फेस वगैरे सगळं पूर्ण बरं झालं. म्हणजे एक फक्त 10 mg मेडिसिन घेऊन, जे इथे लोकांना 6 महिने हेवी 100 mg वगैरेचे स्टेरॉइड्स घ्यायला लागतात, मला फक्त 10 mg 15 दिवसात बरं वाटलं होतं. तर हा एक असा अनुभव होता. आणि प्लस त्याच्यानंतर माझी मुलगी झाली. आणि मुलगी झाल्यानंतर छान डिलिव्हरी वगैरे सगळं नॉर्मल झालं आणि शी वॉज ॲब्सोल्युटली हेल्दी फाईन, खूपच मस्त. आणि ती झाल्यानंतर 1-15 दिवसांनी मला माझ्या राईट हँड साईड ब्रेस्टमध्ये एक लंप जाणवला. आता तो लंप जरा बऱ्यापैकी मोठा होता म्हणून मी माझ्या गायनेकोलॉजिस्टला दाखवला. तर तिला पण तो थोडासा ऑड वाटला म्हणून मग तिने मला सोनोग्राफी सजेस्ट केली. पण ती सोनोग्राफीमधून पण तिला नीट डायग्नॉस करता येत नव्हतं बिकॉज दॅट वॉज नॉट हर स्पेशलायझेशन. म्हणून मग आम्ही सुचितदादांना विचारलं आणि त्यांनी एका स्पेशलिस्टकडे आम्हाला सजेस्ट केलं. सो आम्ही त्या स्पेशलिस्टकडे गेलो. तिने त्या लंपमधून एक स्पेसिमेन घेतलं म्हणजे, आणि ती बोलली की आपल्याला ह्याची बायोप्सी करायला लागेल. आता बायोप्सी ऐकल्यानंतर कोण पण खूप घाबरतं बिकॉज बायोप्सी इज डन फॉर कॅन्सर. आणि आत्ता बाळ झालं आहे आणि आता तुम्ही अचानक कॅन्सरची वगैरे टेस्ट करतायत हे ऐकल्यानंतर मी तर खूप घाबरली आणि माझ्या घरचे पण सगळे टेन्शनमध्ये आले.
पण आपण बापूंच्याकडे असल्यामुळे आपल्याला सगळं नाचसंवीद आहे हे माहिती असतं, म्हणून आम्ही खूप स्ट्रॉंगली त्याला फेस करत होतो. आणि बायोप्सीसाठी रिपोर्ट पाठवला गेला आणि ती बोलली की 7 डेजनी तुम्ही परत या, रिपोर्ट येईल आणि नंतर आपण मॅमोग्राफी करूया. आता 7 डेजमध्ये मी बापूंना एकच म्हणाली होती, तर आत्ताच तू मला हे इतकं छान बाळ दिलं आहेस, तर मला आता हे सगळं नको आहे माझ्या अंगाला, तर तू हे सगळं काढून घे. आणि मी सगळं बापूंकडे सोपवलं. आणि 7 डेजनंतर जेव्हा आम्ही डॉक्टरकडे गेलो तर तिने मला चेक केलं, आणि जेव्हा तिने चेक केलं तेव्हा तो जो लंप होता तो फक्त 1/4 उरला होता. म्हणजे जो 2 सेंटीमीटरचा लंप होता तो फक्त 1/4 साईजचा उरला होता. आणि डॉक्टर वॉज ऑल्सो व्हेरी शॉक्ड की अरे कुठे गेला तो लंप, बिकॉज देअर वॉज नो मेडिकेशन एस सच जे घेत होतो काहीच नव्हतं. आणि तिच्यासाठी पण खूप शॉक होता आणि आय वॉज व्हेरी व्हेरी हॅपी. आणि त्याच्यानंतर ती बायोप्सीचे पण रिपोर्ट आले, त्याच्यामध्ये असं आलं होतं की ती स्पेसिमेन इनफ नव्हती, सो यू हॅव टू रीडू द टेस्ट. तर डॉक्टर बोलली अरे फगेट अबाउट इट, ते काही तुम्हाला टेस्ट वगैरे करायची गरज नाही, यू आर ॲब्सोल्युटली फाईन, मस्त आहेस तू, बरं झालं आहे आणि तू बिंदास घरी जा अँड एन्जॉय विथ युअर डॉटर. आणि बापूंचा असंच माझ्या आयुष्यामध्ये हा एक छोटासाच अनुभव होता, पण असंच प्रत्येक क्षणाला आणि प्रत्येक पावलाला तो माझ्या बरोबरच असतो, मला सांभाळत असतो आणि माझ्याशी खूप प्रेम करत असतो. आणि मला ह्याचा अनुभव प्रत्येक क्षणाला होतच असतो. माझ्या मनातून फक्त एकच गोष्ट निघते, अनिरुद्धा तुझा मी किती ऋणी झालो, अनिरुद्धा तुझा मी किती ऋणी झालो. हरिओम श्रीराम अंबद्ये.